हाय फ्रेंड्स, आरुस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे दुधी भोपळ्याचे मुटकुळे। दुधी भोपळ्याचे खूप पदार्थ तुम्ही बनवले असतील आणि खाल्ले असतील, पण दुधी भोपळ्याचे मुटके खूप छान ही रेसिपी तयार होते आणि खूप कमी वेळ लागतो। तर चला आता आपण रेसिपी बघून घेऊया। इथे घेतलेला आहे मी दुधी भोपळा, तो मी मध्ये कट करून घेत आहे। तर अर्ध्या भोपळ्याचे मी मुटकुळे बनवणार आहे। तर याचा आपण साली काढून घेऊया। साली याच्या आपल्याला काढून घ्यायची आहे। साली मी इथं पूर्णपणे काढून घेतलेले आहे। आता आपण याला किसून घेऊया। हा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे। भोपळा मी इथं किसून घेतलेला आहे। मधला भाग जो आहे बियांचा तो आपल्याला नाही घ्यायचा आहे। आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत। ते 1 वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच जिरं, 5 ते 6 लसूणच्या कळ्या ठेचून घेतलेल्या आहे मी। तुम्ही अद्रक आणि हिरवी मिरची पण ॲड करू शकता। लाल तिखट अर्धा चम्मच, हळदी पावडर अर्धा चम्मच, मीठ चवीनुसार, 2 चमचे बेसन पीठ। तुम्ही याच्यामध्ये बाजरीचे पीठ, ज्वारीचे पीठ तेही ॲड करू शकता। खूप सारी कोथिंबीर घालत आहे बारीक चिरलेली। आता हे आपण मिक्स करून घेऊया। सुरुवातीला आपल्याला पाणी न टाकताच पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण थोडे थोडे पाणी घालून हे मळून घेऊया। जसे की आपण भाकरीसाठी पीठ मळून घेतो तसेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे। पीठ इथं आपलं मळून झालेलं आहे। आता याचे आपण मुटकुळे बनवून घेऊया। तर छोटे छोटे मुटकुळे बनवायचे आहे आपल्याला। जर आपण मोठे मुटकुळे जर बनवले तर मध्ये ते कच्चे राहतील आणि क्रिस्पी नाही होणार। तर आपल्याला छोटे छोटे साईजचे मुटकुळे बनवून घ्यायचे आहे। एक मुटकुळा आपला तयार झालेला आहे। याच पद्धतीने आपण सर्व मुटकुळे बनवून घेऊया। इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे। तेल आपलं गरम झालेलं आहे। तर यामध्ये आता आपण एक एक मुटकुळे फ्राय करायला टाकूया। एक एक करून सर्व मुटकुळे मी इथे फ्राय करायला टाकून घेतलेले आहे। जितकी तुमच्या कढईत बसतील तितकी तुम्ही टाकून घ्या। आता याला 1 मिनिट असेच ठेवायचे आहे। 1 मिनिटानंतरच याला पलटून घ्यायचे आहे। तर 1 मिनिट झालेला आहे। याला मी पलटून घेतलेला आहे। कमी गॅसवर आपल्याला हे मुटकुळे फ्राय करायचे आहे। कमी गॅसवर फ्राय केल्याने काय होणार की आपले मुटकुळे मध्यपर्यंत क्रिस्पी होणार, नाहीतर ते मध्ये कच्चे राहतील। 2 ते 3 मिनिटे तर झालेली आहे। मुटकुळे आपले छान क्रिस्पी झालेले आहे। तर आपण याला काढून घेऊया।